तर कोणते खेकडे आपले मस्त चवीला जास्त लागतात चांगले, म्हणजे नदीतले, खाडीतले की समुद्रातले? हे बघा, आपण पाहू शकता हे खेकडे आणले, मस्त असे मोठे मोठे खेकडे आहेत, 3 खेकडे आहेत. अच्छा, मस्त आहे. हा, एकदम कलरफुल खेकडे आहेत. ओके. मच्छीवाला घेऊन आलो होता, आमच्या दारातच खेकडेवाला आलेला. बापरे, चे नांगे मच्छीवाला. किती मोठे आहेत. हा बघा, आपण पाहू शकतो केवढे मोठे नांगे आहेत त्याचे. अच्छा. खेकड्यांचे अनेक प्रकार असतात. आता नदीतले खेकडे, खाडीमधले खेकडे, हे ओके. तलाव समुद्रातले खेकडे असतात. अच्छा. तर आता या खेकड्यांचं कसं असतं, तर नदीतले खेकडे असं ते पांढऱ्या पाटीचे असतात, त्याला खाडीतले असे तपकरी कलरचे असतात, आणि हे आता समुद्रातले असे रंगीबेरंगी असतात. हा, म्हणजे समुद्रामध्ये तर म्हणजे तसे रंगबिरंगी वेगवेगळे रंगीचे काय असतात ते, जसे मासे असतात हा. तसेच खेकडे देखील आता असतात. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे राखाडी कलरचे पण असतात, ओके. काळ्या रंगाचे पण असे डिझाईन वाले असतात. तर कोणते खेकडे आपले मस्त चवीला जास्त लागतात चांगले, म्हणजे नदीतले, खाडीतले की समुद्रातले? चवीला नदीतलेच खेकडे चांगले असतात, जे आपले गावठी असतात, अच्छा. पावसाळ्यामध्ये येतात ते. हे समुद्रातले जे खेकडे आहेत ना, हे देखील असे छान भरलेले असतात. मग त्यासाठी आता एक खेकडे आपण साफ करूया. ओके. तर खेकडे साफ करताना आधी प्रथम काय करायचं, हे 4 पाय असतात ना असे त्याचे, हे काढून घ्यायचे. हे बघा. आता नांगा असतो, म्हणजे डेंगा पण म्हणतो त्याला, तर या डेंगा पण काढून घ्यायचा असतो तोडून. अच्छा. जिवंत असलं ते पहिले डेंगे पहिले काढून घेतात. हे पहिले आहे ना, असं काढून घ्यायचं कचरा. अच्छा. हा कचरा आहे का म्हणजे? हा, म्हणजे त्याचे हे असतं, काढून घ्यायचं पहिलं. ओके. असं छान असं काढून घ्यायचं असतं. हा पोटात लावायला ना त्याचा? आणि जे आतला भाग असतो, तर याच्यामध्ये काय साफ करायचं ते मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवते. ते खेकड्याचं आम्ही काढून घेतले कवच असं. अच्छा. ते कवच काढून झाल्यावर काय करायचं, हे असतं ना, ह्याची केस असतात, म्हणजे केसरं असतात ही खेकड्याला, ही घ्यायची नसत आपल्याला. अच्छा. का चवीला वगैरे? नाही, जे कसे कडू बिडू नाही, पण नसतात घेत असे, खाताशी हे तुटत नाहीत ती. म्हणजे त्या खेकड्याचं एक आवरण असतं त्याच्यावरचं, चोथ्यासारखी. हा, चोथ्या केलं, हे काढी घ्यायची नसतात. ओके. ही अशी काढून घ्यायची. अशी केसर विसर असली नाही अशी, हा सगळा कचरा शॉर्ट म्हणजे काढून घ्यायचा. ओके. हे असे ठेवायचे. ओके. आणि ह्याच्यामधला तर ह्याच्यातलं आपण हे नाही घेणार आहोत, कवच नाही. बरेच लोक हे टाकतात कालवर रस्स्यामध्ये या, पण आपण हे घ्यायचं नाही. ह्याच्यामधलं फक्त हे मांद आहे ना, हे असं घ्यायचं. हे आतलं मांद असतं, हे घ्यायचं असतं. ह्याच्यामुळे कालवणाला आपलं छान, म्हणजे रस्स्याला छान टेस्ट येते. मांद म्हणजे काय ते? मांस? हा, त्याच्या आतमध्ये याला चव असते. ओके. हे फक्त घ्यायचं असतं. आणि हे पित्त असतं. हे पिवळं जे आहे ना, हे पित्त, हे घ्यायचं नाही, कडू असतं. खेकड्यातलं फक्त हे मांदच घ्यायचं असं. ओके. आणि हे असं पिवळं आलं ना, काही घ्यायचं नाही, कडू लागतं, त्याच्यामुळे पूर्ण रस्ता कडू होतो. ओके. तर मित्रांनो, अगदी सेम प्रकारे आहे ना, आता आम्ही बाकीचे जे 2 खेकडे आहेत ते सुद्धा साफ करून घेतो. तर हे आता आम्ही माझे खेकडे साफ करून झालेले आहेत. हे बघा, हे वरचं कवच काढून टाकलंय. हे घ्यायचं नसतं, हे असं हे टाकून द्यायचं. हे त्याचं मांद घेतलं आपण. ओके. हे घ्यायचं, याच्यामुळे खूप छान टेस्ट येते रस्त्याला. ओके. आणि हे खेकडे असे साफ करून घेतले, आणि या खेकड्याचं हे घ्यायचं आपल्याला, म्हणजे याचं आतलं हेच खरं मेन असतं. त्याला काय म्हणतात तरी असं? ह्याला आता काय खेकड्याचं मला पण नाही सांगता येणार त्याचं काय, त्याला काय म्हणतात. अच्छा. हे स्वच्छ आता धुवून घ्यायचे. एकदा धुवून घेतलेत आम्ही आधी, घ्यायच्या आधी, कारण त्याच्यामध्ये कशी वाळू बिळू कुठे राहिलेली असते ना, मग ते साफ केल्यावर कुठे आतमध्ये वाळू असेल, बारीक कण मातीचे, तर ते धुतल्यावर एकदम निघून जातील. अर्थात म्हणजे आता ते समुद्रातले खेकडे म्हणजे काय ना काय असं आहे ना, छान असे धुवून घ्यायचे.
पावसाळ्याच्या सीझन मध्ये खेकड्यामध्ये पिल्लं पण मिळतात ना? हा ते अंडी सोडतात ना, हा हा. तिकडे मग अंडी सोडतात त्याच्यामुळे पिल्लं तयार होतात. ते मी तुम्हाला दाखवेन कधीतरी. मला हलवायचं सांग जरा. हलवायचं नाही हम्म. ए मम्मी. बघा कसं अजून पण तो हलतोय थोडासा. जिवंत आहे काय? त्याला त्यांची नाही, थोडा जीव तिने आहे, हलवला. जीव आहे थोडा थोडा. पण ते आता त्याचे नांगे केवढे मोठे असतात बा. ते बघा कृपा आहे ना मित्रांनो. पळाली पळाली. पळाली पळाली. किती छान कलरफुल असतात हे नांगे खेकडे. ती आतला बघ कशी. असे नदीतले खेकडे असे असं नसतात, हे समुद्रातले खेकडे आहेत.